हलवाई पद्धतीने बेसन बर्फी बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी बेसन घेतलेलं आहे आणि 1 वाटी रवा घेतला आहे। त्या प्रमाणानुसार 3 वाटी मी साखर घेतलेली आहे। अशा पद्धतीने आपल्याला सारख्याला सारखं प्रमाण घ्यायचं आहे। इथे मी चारोळी घेतलेली आहे, काही ड्रायफ्रुट्स आहेत, कोकोनट घेतलेला आहे, इथे मी तूप घेतलेलं आहे, 3 ते 4 चमचे तूप लागणार आहे आपल्याला। वेलची पूड मी इथे घेतलेली आहे, त्यानंतर थोडा फूड कलर घेतलेला आहे। आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया। यासाठी गॅसवर मी कढई ठेवलेली आहे। यामध्ये 1 वाटी आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे। रवा आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर छान खरपूस आणि लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे। हाय फ्लेमवर रवा भाजायचा नाही, नाहीतर याला करपट असा वास येतो। तुम्ही बघू शकता मी छान लालसर रंगावर 5 ते 10 मिनिट याला छान मीडियम टू लो फ्लेमवर भाजून घेतलेला आहे। आता आपल्याला बेसन सुद्धा याच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे। यासाठी मी या कढईमध्ये 2 वाटी बेसन घालून घेणार आहे। बेसन हे नीट गाळून घ्यायचं। तरीही यामध्ये जर भाजत असताना काही खडे झाले तर गाळणीने व्यवस्थित परत गाळून घ्यायचं। आणि बेसन हे हाय फ्लेमवर भाजायचं नाही, लो टू मीडियम फ्लेमवरच भाजायचं आहे आणि छान खरपूस लालसर रंगावर भाजायचं। सुगंध सुटेपर्यंत याला छान खरपूस असं भाजून घ्यायचं। भाजून आता मला 10 ते 15 मिनिट झालेले आहे। छान घमघमाट सुटलेला आहे आणि रंगसुद्धा छान लालसर आलेला आहे। आता आपलं बेसन हे भाजून तयार झालेलं आहे। साखरचा पाक करण्यासाठी मी पातेल्यामध्ये साखर घेतलेली आहे। त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे। साखर बुडेल एवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे, कारण आपल्याला 1.5 तारी पाक बनवून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने मी 2 ग्लास एवढं पाणी यामध्ये घातलेलं आहे। खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर पाक यायला भरपूर वेळ लागतो। अशा पद्धतीने मी पाणी आता घालून घेतलेलं आहे। पाक आता छान उकळायला लागला आहे। यामध्ये मी थोडा फूड कलर घालून घेणार आहे। ऑरेंज फूड कलर मी यामध्ये घालत आहे। तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातला तरीही चालेल, पण इथे आपण हलवाई पद्धतीने बर्फी बनवणार आहोत आणि हलवाई नेहमी बर्फीमध्ये फूड कलर वापरतात। त्याने कलर खूप सुंदर येतो आणि दिसायला बर्फी खूप सुरेख दिसते। आता अशा पद्धतीने याला छान मिक्स करून घ्यायचं। नेक्स्ट प्रोसेसमध्ये आपल्याला तूप घ्यायचं आहे। ते तूप आपण कढईमध्ये घालून घेणार आहोत। आता आपलं तूप जे आहे ते छान तापलेलं आहे। यामध्ये रवा आणि बेसन जे आपण भाजून घेतलेले होते ते मी एकत्र करून घेतले होते, ते आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि याला अगदी लो फ्लेमवर आपल्याला गरम करून घ्यायचं आहे। आपल्याला याला भाजायचं नाही आहे, लो फ्लेमवर याला गरम करायला ठेवायचं आहे। मीडियम फ्लेमवर नाही ठेवायचं किंवा हाय फ्लेमवर सुद्धा नाही ठेवायचं, आपल्याला लो फ्लेमवर याला ठेवायचं आहे। हे ठेवण्याचं कारण एकच आहे की आपलं जे पीठ आहे आणि पाक आहे हे याचं जे तापमान आहे ते सारखं असायला हवं, नाहीतर मग आपली बर्फी जी आहे ते बिघडते। त्यासाठीच मी हे पीठ गरम करायला ठेवलेलं आहे। पीठ जर थंड असेल आणि त्यामध्ये जर तुम्ही गरम पाक घातला तर आपलं बर्फी जी आहे ती बिघडते। त्यासाठी मी याला पाक येईपर्यंत गरम करायला ठेवणार आहे आणि मध्ये मध्ये त्याला परतत राहायचं। यामध्ये आता चारोळीसुद्धा आपण घालून घेणार आहोत। अशा पद्धतीने मी चारोळी घातलेली आहे। यासोबतच काही ड्रायफ्रुट्स मी घेतलेले आहे, मनुक्का घेतलेला आहे, थोडे बदाम घेतलेले आहे, हे सुद्धा मी यामध्ये घालून घेत आहे। आता मी वेलची पूड जी आहे ते सुद्धा यामध्ये घालून घेणार आहे। नंतर यामध्ये डेझिकेटेड कोकोनट जे आपण घेतलेलं होतं ते सुद्धा मी यामध्ये घालून घेणार आहे। आता याला छान मिक्स करून घ्यायचं। नंतर आपल्याला पातेलं तयार करून घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपण बर्फीचं मिश्रण घालणार आहोत। यासाठी मी तूप या पातेल्याला व्यवस्थित लावून घेत आहे, जेणेकरून बर्फीचं मिश्रण घातल्यानंतर ती बुडाला चिकटणार नाही। अशा पद्धतीने मी तूप याला व्यवस्थित छान लावून घेतलेला आहे। पाक आता आपला छान उकडलेला आहे आणि याची कन्सिस्टन्सीसुद्धा दाटसर झालेली आहे। आता याला चेक करून बघूया। असे 2-3 ड्रॉप वाटीमध्ये मी घालून घेतलेले आहे आणि याला बोटांनी अशा पद्धतीने 2 बोटाच्या मध्ये पकडून याची कन्सिस्टन्सी चेक करायची। तुम्ही बघू शकता छान दाटसर असा 1 तारी निघतो आहे आणि सोबत एक अर्धा तारसुद्धा निघतो आहे। याला म्हणतात 1.5 तारी पाक। अशा पद्धतीचाच पाक आपल्याला बर्फीसाठी हवा आहे। तर आता आपला पाक जो आहे तो तयार झालेला आहे। आता नेक्स्ट प्रोसेसमध्ये हा पाक मी मिश्रणामध्ये घालून घेणार आहे। गॅसची फ्लेम अगदी लोवरच आहे, गॅस बंद करायचा नाही, नाहीतर पाक जो आहे तो कडक होऊन येणार। अशा पद्धतीने पाक घातल्यानंतर गुठळ्या होणार नाही याची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित जो पाक आहे तो मिश्रणासोबत एकजीव करून घ्यायचा। छान मी पाक आता यामध्ये घालून घेतलेला आहे। कलर बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे। अगदी हलवाई बनवतात तशा पद्धतीचा हा कलर आलेला आहे। आता याला लगेचच आपल्याला
ट्रान्सफर करायचं आहे आपल्या पातेल्यामध्ये, ज्याला आपण तूप लावून ठेवलेलं होतं। त्या पातेल्यामध्ये मी सर्व मिश्रण घालून घेणार आहे आणि ही प्रोसेस तुम्हाला थोडी फास्ट करायची आहे, कारण पाक जो आहे तो 1.5 तळी असल्यामुळे हे मिश्रण लगेचच घट्ट होऊन येतं। लगेचच पाक घातला की थोडं आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि सर्वकडे व्यवस्थित पसरेल असं मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता मी मिश्रण यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि यावर लगेचच तुम्हाला ड्रायफ्रूट्स किंवा डेसिकेटेड कोकोनटनी याला गार्निश करायचं असेल तर लगेचच करायचं। पाक कडक झाल्यानंतर तुम्हाला हे प्रोसेस करता येणार नाही आणि याला व्यवस्थित दाबून सुद्धा घ्यायचं। अशा पद्धतीने सर्व गार्निशिंग केलेलं थोडं प्रेस करून दाबून घ्यायचं, जेणेकरून हे बर्फीच्या वरून निघणार नाही। मी अशा पद्धतीने याला प्रेस करून दाबून घेतलेलं आहे। आता याचे काप करून घ्यायचे आहे। चाकू किंवा तुमच्याकडे जर सराटा असेल तर त्याने सुद्धा छान काप केल्या जातात। आता सर्व याचे मी व्यवस्थित काप करून घेणार आहे। हे मिश्रण खूप थंड होऊ द्यायचं नाही, थोडं कोमट असतानाच आपण याचे काप करून घेणार आहोत, नाही तर बर्फ्या ज्या आहेत त्या तुटतील। तर अशा पद्धतीने सर्व याचे मी काप करून घेतलेले आहेत। रवा बेसनची हलवाई पद्धतीने बनवलेली बर्फी इथे तयार आहे। रंग खूप सुरेख आलेला आहे, तसंच चवीलाही अप्रतिम लागते। तुम्ही हॉटेलला बेसन बर्फी नक्कीच चाखली असेल, त्याच हॉटेलची टेस्ट तुम्हाला या बर्फीमध्ये पण चाखायला मिळेल। त्यामुळे आता तुम्हाला हॉटेलमधून बर्फी विकत आणण्याची गरज नाही, तुम्ही घरच्या घरी मी सांगितलेल्या टिप्स वापरून अगदी हलवाई स्टाईल बर्फी घरच्या घरी बनवू शकता। मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा। चला तर मग भेटूया नवीन रेसिपीसोबत, तेव्हापर्यंत बघत राहा शुभांगीज किचन मराठी।